भाग्याची कर्मातून लाभाची स्थिती शुभ राजयोगाची तुमचा आजचा संघर्ष उद्याचं सामर्थ्य निर्माण करतो। त्यामुळे विचार बदला आणि बदला तुमचं आयुष्य। गेले काही वर्ष मीन राशीचे जातक सातत्याने संघर्ष करीत आहेत, म्हणूनच आज तुमचं आयुष्य बदललेलं आहे। राशीस्वामी राशीत तेही साक्षात गुरु महाराज पंच महापुरुष योगापैकी एक असलेल्या हंस योगाचं निर्माण करीत आहे। त्यामुळे मीन राशीच्या जातकांसाठी अत्यंत उत्तम काळ चालत आलेला आहे। नमस्कार, मी ॲस्ट्रोगुरू डॉक्टर ज्योती जोशी सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते। आपण जून 2022 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत। त्यामध्ये आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी जून महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत। विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत। सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता राशीस्वामी आणि राशीत विराजमान असलेल्या ग्रहांची स्थिती पाहणं महत्त्वाचं ठरतं। तुमचे राशीस्वामी गुरु महाराज राशीत विराजमान आहे, सोबत तुमचा भाग्येश मंगल ग्रह देखील तिथे उपस्थित आहे। 26 जूनपर्यंत मंगळ तिथे राहणार असून त्यानंतर तो आपल्या राशीत प्रवेश करेल। एकंदरीतच विचार केला असता या जून महिन्यात तुमचं व्यक्तिमत्व अत्यंत आनंदी समाधानी राहणार आहे। कर्तव्यपूर्तीसाठी तुम्ही विशेष प्रयत्न करणार आहात। थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध करणारा राहील। धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता मीन राशीचा धनेश म्हणजे मंगळ ग्रह होय तो या महिन्यात तुमच्या राशीत विराजमान आहे। धनेश जिथे बसतो तेथून धनलाभाचे मार्ग प्रशस्त होतात। त्यानुसार राशीतील धनेशामुळे व्यक्तिमत्वातून किंवा तुम्ही जे काही कार्य करीत असाल त्यात यश वाढेल आणि तुमच्यासाठी आर्थिक लाभाच्या संधी निर्माण होणार आहेत। कौटुंबिक वातावरण थोडं विस्कळीत होऊ शकतं, कारण तुमच्या कुटुंबस्थानात हर्षल राहू आणि शुक्र हे 3 ग्रह विराजमान आहेत। शुक्र नैसर्गिक शुभ ग्रह असला तरी तो तुमच्या पत्रिकेला कारक नाही, किंबहुना मीन पत्रिकेला तो अष्टमेश असल्यामुळे अडथळे निर्माण करणं हे त्याचं कार्य आहे। परिणामी तुमच्या कुटुंबातील शांतता भंग पाहू शकते, किंबहुना आर्थिक नुकसानीचे योग देखील निर्माण होऊ शकतात। त्यामुळे मीन जातकांनी या काळात थोडं सावध राहावं। पराक्रम परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मीन राशीचा तृतीयेश म्हणजे शुक्र ग्रह होय, आधी सांगितल्याप्रमाणे तो द्वितीय स्थानात म्हणजे स्वस्थानाच्या व्ययात तेही शत्रूच्या राशीत विराजमान आहे। परिणामी अत्यंत शुभ स्थिती असतानाही मीन जातक परिश्रम करण्यापेक्षा ते टाळण्याकडे अधिक लक्ष देण्याची संभावना निर्माण होत आहे। तुमच्या तृतीय स्थानात षष्ठेश आणि चतुर्थेश विराजमान आहे, त्यामुळे तुम्ही नोकरीसाठी वास्तूसाठी परिश्रम कराल, मात्र त्यात अधिक यश मिळण्याची शक्यता कमी आहे। राशीस्वामी जेव्हा प्रबळ असतो तेव्हा इतर ग्रहांची साथ नसली तरी सर्व यश खेचून आणतो, म्हणून परिश्रमाच्या दृष्टीने प्रतिकूल परिस्थिती असतानाही तुम्हाला यश मिळण्याची शक्यता आहे। वास्तू वाहन जमीन सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांच्या घरातील सुखशांती थोडीशी भंग पाहू शकते। तुमच्यासाठी या महिन्यात वास्तू आणि वाहनाचे शुभयोग नाहीत, मात्र पुढील महिन्यात अत्यंत शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे। तसंही या गोष्टी आपण दररोज घेत नाही, म्हणून या महिन्यात कोणत्याही प्रकारची घाई न करता शुभयोगांची वाट बघा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे। शुभयोगावर घेतलेल्या गोष्टी लाभदायक ठरतात ही बाब लक्षात घ्या। शिक्षण व इष्टदेवाचं सहकार्य या दृष्टीने विचार केला असता हा महिना मीन जातकांसाठी अत्यंत शुभ म्हणता येईल। इष्टदेवांचे भरभरून सहकार्य प्राप्त होईल, अभ्यासात प्रगती होणार आहे। विशेषतः मॅनेजमेंट, इंजिनियर, फार्मसी, टेक्निकल आणि अकाउंट अशा कोणत्याही क्षेत्रात जे जातक शिक्षण घेत आहेत त्यांना या महिन्यात मोठं यश प्राप्त होईल।
याशिवाय जे जातक स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी शुभ संधी निर्माण होतील. परीक्षेच्या काळात तुमचा योग्य अभ्यास झालेला असेल, त्या बळावर तुम्ही यश गाठाल. अत्यंत महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुम्ही जर अजूनही आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आज अवश्य करा. ज्योतिषशास्त्रातील नवनवीन माहिती घेऊन आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचता येईल. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेच तुम्हाला कळू शकेल. ज्योतिषशास्त्रावर माझी 6 पुस्तकं प्रकाशित झालेली आहे, ज्यात शास्त्रीय माहिती अत्यंत साध्या आणि सोप्या भाषेत उपलब्ध आहे. त्यांचा लाभ घ्यावा. आरोग्य कर्ज स्पर्धक हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांचे आरोग्य एप्रिल महिन्यानंतर अत्यंत उत्तम स्थितीत आहे. आधी तुम्हाला आरोग्याच्या विविध समस्यांचा सामना करावा लागला होता, त्या आता कमी झालेल्या असून या महिन्यात देखील तुमचं आरोग्य उत्तम राहणार आहे. अर्थात मानवी शरीराला सर्दी, ताप, खोकला यासारखे लहान मोठे आजार लागू असतात, मात्र खूप मोठे आजार होण्याची शक्यता नाही. ज्या जातकांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते सहज प्राप्त होईल. हितशत्रू कारवाया करण्याचे पुरेपूर प्रयत्न करतील, मात्र त्यात त्यांना यश येणार नाही. ज्या जातकांचे कोर्टात एखाद्या केसवर कामकाज सुरू असेल त्यांनी पुढील महिन्याची तारीख मिळवण्याचा प्रयत्न करावा. त्या कामासाठी हा काळ अजिबात योग्य नाही. किंबहुना शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये हेच खरं. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जून महिना मीन जातकांसाठी यशदायक म्हणता येईल. नोकरी व व्यवसाय दोन्ही आघाड्यांवर तुमच्यासाठी शुभ संधी निर्माण होतील. जे जातक नोकरी करत आहेत त्यांना सोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांकडून योग्य ते सहकार्य मिळेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचं कौतुक केलं जाईल, त्याद्वारे कामात समाधानाची अनुभूती तुम्ही प्राप्त करू शकाल. जे जातक स्वतःचा व्यवसाय करीत आहेत त्यांच्यासाठी व्यवसाय वृद्धीच्या संधी निर्माण होतील. तुमची उलाढाल चांगली असेल, पुढील काळात तुमचा व्यवसाय अजून वाढेल अशी आशा देखील तुमच्या मनात निर्माण होईल. थोडक्यात या दोन्ही दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक आहे, पुरेपूर उपयोग करून घ्या. भाग्याच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीचा भाग्येश म्हणजे मंगळ ग्रह होय, तो या महिन्यात तुमच्या राशीत येऊन बसलेला आहे, जे अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. 26 जूनपर्यंत मंगळ तुमच्या राशीत असेल. या काळात तो तुमचं भाग्य समृद्ध करेल. विशेष म्हणजे राशीस्वामी देखील तिथेच असल्यामुळे तुमच्या राशीत पंचमहापुरुष योगापैकी एक असलेला हंसयोग आणि केंद्र त्रिकोण राजयोग असे 2 राजयोग निर्माण होत आहेत, त्यामुळे तुमचं भाग्य अधिक बलवान होईल. या भाग्यवर्धक काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीचे कर्मेश म्हणजे गुरु महाराज, जे तुमचे राशीस्वामी देखील आहेत, ते तुमच्या राशीत विराजमान आहे, त्यामुळे तुमचे कर्म अत्यंत उत्तम राहतील. फक्त परिश्रम करणं आणि योग्य दिशेने कर्म करणं या 2 वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मीन जातक इथून पुढे योग्य दिशेने कर्म करणार आहेत, त्यामुळे यशाच्या शिखराकडे तुम्ही मार्गक्रमण करणार आहात. थोडक्यात हा महिना तुमच्या कर्माला समृद्ध करणारा राहील, त्याचा लाभ घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीचे लाभेश म्हणजे शनी महाराज होय, ते आपल्या स्वराशीत मात्र तुमच्या व्ययस्थानात विराजमान आहे. शनी महाराज व्ययस्थानात असल्यामुळे अर्थात तुमच्यासाठी 7.5 पहिला टप्पा सुरू झालेला आहे. मीन जातकांसाठी 7.5 पहिला टप्पा फारसा त्रासदायक जाणार नाही. शनी महाराज फक्त तुम्हाला काही कर्तव्यांची जाणीव करून देतील. ती कर्तव्य तुम्ही पूर्ण केली की आपसुकच तुमच्या लाभाचं प्रमाण वाढेल. एकंदरीत मीन जातकांसाठी हा महिना लाभदायक राहील असं आपण म्हणू शकतो. व्यय व परदेश गमन या दृष्टीने विचार केला असता जे मीन जातक परदेशात आहेत त्यांच्यासाठी शुभ संधी निर्माण होतील. आर्थिक लाभ प्राप्त होऊ शकतो, कारण तुमच्या व्ययस्थानात आलेले शनी महाराज परदेशातील मीन जातकांना प्रगतीच्या संधी निर्माण करून देतील. भाग्य देखील प्रबळ होणार आहे. भारतातल्या जातकांसाठी देखील प्रगतीच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. कर्तव्य
ती करण्याकडे तुमचं लक्ष वेधलं जाईल. महत्त्वाची बाब म्हणजे कर्तव्य पूर्ती केल्यानंतर तुम्हाला यशाची संधी प्राप्त होईल. म्हणून या काळात जास्तीत जास्त प्रयत्न करायला हवे, ते तुमच्यासाठी लाभदायक राहतील. आयुष्य हे सुखदुःख व उतार चढाव यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस हा प्रत्येकाला सारखा जात आहे. महिन्यातील काही दिवस सुख समाधान यश प्राप्त करून देणारे तर काही दिवस संघर्षाचे अडचणीचे तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता कुंभ राशीसाठी या महिन्यातील 5, 16 आणि 24 हे दिवस शुभदायक सुखदायक आणि यशाचे राहतील. तर 3, 13 आणि 22 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी अडथळे आणि समस्या जाणवतील. म्हणून तशी मानसिकता आधी तयार करून या महिन्यात वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मीन राशीच्या दृष्टीने विचार केला असता तुमच्या सुखस्थानात बुधग्रहाची रास येते. त्यानुसार शांत झोप व सौख्यासाठी दर बुधवारी देवी सरस्वती व राधेची पूजा उपासना करा. या अत्यंत साध्या सोप्या सहज करता येणाऱ्या उपायांचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी जून 2022 कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट अवश्य करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः चॅनलला लाईक सबस्क्राईब यावर चालते. म्हणून प्लीज लाईक शेअर अँड सबस्क्राईब द चॅनल आणि हो बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु.